मुखो विश्वतो असहृत विश्वतः स्वात् सम्बाहुभ्यां नमति सम्पदत्रैर्नव पृथिवी जयन् देव एकः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् विद्महे
मित्रांनो, अशा प्रकारे टिप्पर झालेला आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. माझी हालत बघा, घामाघूम झालेलं आहे आणि मोबाईल आणि कॅमेऱ्याची बॅटरी पण आता 2%वर आलेली आहे. टिप्पर हा एक झाला, पण याचप्रमाणे बरेच उत्सव आमच्या गावी साजरे होत असतात आणि ते आम्ही आमच्या चॅनलवर दाखवत असतो. जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर मी आता चाललो आहे बाबल्याच्या दुकानात आणि आता इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन काहीतरी घेऊन. चला, बाय बाय.